हे प्रिशियस मेटल्स आहेत ना, म्हणजे चकाकणारे धातू आहेत खरं तर. पण ज्या प्रकारे व्होलॅटिलिटी आली आहे, त्याला अनेक कारणं आहेत. तर तू आजही बघशील तर चायनातलं फिजिकल सिल्व्हर हे मार्केटमधल्या सिल्व्हरपेक्षा अजूनही प्रीमियममध्ये चालू आहे, असं म्हटलं जातं. पण तरी देखील ही डिमांड कुठल्याही प्रकारे म्हणजे मागणी पूर्णच होऊ शकत नाहीये. तेव्हा त्या देशांनी त्यांची पेमेंट्स किंवा मध्ये इराण पण त्यांची पेमेंट्स ही डॉलरमध्ये कधीच घ्यायचं नाही किंवा ते चेंज केलं. डॉलरच्या ऐवजी करन्सी चेंज केली त्यांच्या ट्रेडिंगची. ज्यांनी आत्ता त्यामध्ये अलोकेशन केलेलं आहे, ते जर का लाँग टर्मसाठी केलेलं असेल, तर ठीक आहे, हरकत नाही. पण तरी मी म्हणेन की त्यातली रिस्क थोडी कमी करावी, लाँग टर्म अलोकेशनसाठी असेल तर. सो जर का तुमच्या पोझिशन ओव्हरसाइज्ड असतील, तुला जी मध्ये चांदी एकाच दिवसात 27% घसरली, त्याचं कारण देखील हे आहे. अशा व्होलॅटिलिटीमध्ये ट्रेडर्सनी कुठल्याही प्रकारची बेट घेऊ नये आणि जे 3600 टन सोनं आत्ता फक्त म्हणजे जगात उपलब्ध आहे किंवा दरवर्षी त्याची 3600 टनचं मायनिंग होतं. त्याची डिमांड खूप जबरदस्त आहे ऑलरेडी. मी नक्की सांगेन की लिव्हरेज घेऊन शक्यतो गोल्ड सिल्व्हरमध्ये कुठल्याही गोष्टी करणं टाळावं. ह्या सर्व थ्रेट्समुळे आणि अनसर्टन्टीमुळेच गोल्ड वर जातंय. सोनं आणि चांदी या चकाकत्या धातूंनी दिवाळीपासून दणदणीत परतावा दिल्यावर त्यांच्या वाढत्या किमतींना अचानक ब्रेक लागल्यासारखी परिस्थिती गेल्या महिन्याभरापासून जर आपण बघितलं निर्माण झाल्यासारखी दिसतीये. म्हणजे 30 जानेवारी या एकाच दिवशी आलेल्या करेक्शनमध्ये चांदीच्या किमती तब्बल 27% गडगडल्या, तर सोन्यामध्ये 12% करेक्शन बघायला मिळाली. त्यामुळे गेले 3-4 महिने जे लोक सातत्याने सोन्या चांदीत गुंतवणूक करतायत किंवा करायचा आता विचार करतायत, तर त्यांची कुठेतरी संभ्रमावस्था आहे की हे राईट टायमिंग आहे कंटिन्यू करण्याचं इन्व्हेस्टमेंट का नाहीये. तर त्यामुळे याच सगळ्या महत्वाच्या मुद्द्यावर विषयावर या एपिसोडमध्ये आपण चर्चा करणार आहोत. त्यामुळे एपिसोड शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी निरंजन मेढेकर. बिग बक्स पॉडकास्टमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आणि आपल्यासोबत आहेत बिग बक्सचे फाउंडर डिरेक्टर CA विपुल शहा. नमस्कार. विपुल, स्वागत आहे तुझं. आणि विषय खरंच सगळ्यांच्याच जिव्हाळ्याचा आहे, विशेषतः जे सोन्या चांदीत गुंतवणूक करतायत किंवा करायचा विचार करतायत त्यांच्यासाठी. तर पहिला प्रश्न तोच येतो. आपण चांदीपासून सुरुवात करूया. चांदीनी शब्दशः चांदी केली आहे लोकांची गेल्या 3-4 महिन्यात. किमती जर बघितल्या आपण, तर पीक चांदीचा मला वाटतं 4,20,000 गेलेला. एकाच दिवशी 37 जानेवारीला 27% करेक्शन आलेली आहे. आणि आज जरी किमती बघितल्या, महिनाभरानंतर आपण करतोय, तरी पण जर आज किमती बघितल्या तरी पण त्या 2,60,000 ते 68,000 या रेंजमध्ये कुठेतरी वर खाली होताना दिसत आहेत. म्हणजे आधीच्या पीक पर्यंत एवढी काही रॅली परत दिसत नाही, महिनाभर होऊ नये म्हणूनही आपण हा खरं थांबून करतोय पॉडकास्ट. तर तू कसं बघतोयस या डेव्हलपमेंटकडे? निरंजन, हे प्रिशियस मेटल्स आहेत ना, म्हणजे चकाकणारे धातू आहेत खरं तर. पण ज्या प्रकारे व्होलॅटिलिटी आली आहे, त्याला अनेक कारणं आहेत. सो एक टप्पा उलगडत घेतला पाहिजे. आणि यात सुद्धा महत्वाचं असं आहे की गोल्डचं डायनामिक्स वेगळं आहे. म्हणजे सोनं एक वेगळ्याच स्फिअरमध्ये काम करतंय आणि चांदीचं गणित काहीतरी वेगळंच चालू आहे. पूर्वी आम्ही खूप एक सिंपल रेशो सगळेच बघायचे की गोल्ड सिल्वर रेशो काय आहे आणि त्याच्यावरनं काही कन्क्लुजन काढता येतात का. पण सध्या या सगळ्याच गोष्टी थोड्या त्याच्यामध्ये उलटफेर झालाय असं मी म्हणेन. ऍक्च्युली काय आहे, तर चांदीचं जे प्रोडक्शन होतं ते तसं एक बाय प्रॉडक्ट म्हणून येतं. म्हणजे कुठल्या तरी मायनिंग मध्ये गोल्ड कोणीतरी करतंय, कोणी कॉपर करतंय, झिंक मायनिंग करतंय आणि त्याच्यातल्या बाय प्रॉडक्ट म्हणून चांदी येते. चांदीच्या अशा खाणी स्पेसिफिकली खूप मोठ्या प्रमाणात नाहीयेत. ओके. दुसरं असं आहे की गेली 7-8 वर्ष चांदीचं शॉर्टेजच आहे, म्हणजे डिमांड सप्लाय मध्ये. आता नेहमीप्रमाणे चायना आणि इंडिया आणि US हेच मोठे कन्झ्युमर आहेत चांदीचे देखील. आता चांदी पण 2-3 प्रकारांमध्ये ऍक्च्युली तू म्हणशील त्याचा वापर होऊ शकतो. तर त्यातली सगळ्यात मोठ्या सध्याचा जो कॉम्पोनंट आहे तो इंडस्ट्रियल यूज आहे. मग इंडस्ट्रियल यूज मध्ये काय आहे, तर तो सोलर सेल्स मध्ये वापरले जात आहेत. अगदी आपण फोन वापरतो त्याच्यात स्मार्ट चिप्स, म्हणजे चिप्स मध्ये पण चांदी वापरली जाते. कारण ती एक प्रकारे म्हणेन की विद्युतेचं वाहक, कंडक्टिव्हिटीसाठी मेजर आहे. धातूंचे जे सगळे मूलभूत गुणधर्म आवश्यक आहेत इंडस्ट्रियल यूज साठी, ते चांदीत खूप चांगल्या प्रकारे दिसतात. आता पूर्वीपेक्षा सोलर पॅनल्स पण वाढलेत, इलेक्ट्रिक व्हेकल्स पण वाढल्यात आणि त्या व्यतिरिक्त चिप्स वापरण्याचं प्रमाण पण वाढलंय. त्यामुळे पर्यायाने इंडस्ट्रियल यूज प्रचंड वाढलेला आहे. आता आपल्याला माहिती आहे, इंडस्ट्रियल यूज म्हटलं की कुठला देश सगळ्यात आघाडीवर आहे, तर चायना.
आत्ता जगात अशी परिस्थिती आहे, साधारण 36,000 टनांची मागणी आहे, पण प्रोडक्शन मात्र 31,000 टन होतं. आता त्यातही असं आहे की मेक्सिको इज द लार्जेस्ट प्रोड्युसर, मग चायना आहे, पेरू आहे, चिली आहे. सो तू बघशील तर ह्या देशांमध्ये बऱ्यापैकी तो अमेरिकन कॉन्टिनेंटमध्ये त्याचं प्रोडक्शन बऱ्यापैकी जास्त होतं. दक्षिण अमेरिकेत किंवा मध्य अमेरिकेत त्याचं प्रोडक्शन जास्त आहे. आणि ऍक्च्युली काय झालं तर इंडस्ट्रीयल डिमांड एवढी वाढली म्हटल्यानंतर चायनाने त्याचा बऱ्यापैकी होर्डिंग पण सुरू केलं. ऑलरेडी कन्झम्पशन आहे, पण जिथून मिळतं तेवढं सिल्वर त्यांचा घेण्याचा प्रयत्न आहे. तर तू आजही बघशील तर चायनातलं फिजिकल सिल्वर हे मार्केटमधल्या सिल्वरपेक्षा अजूनही प्रीमियम मध्ये चालू आहे असं म्हटलं जातं. सो चायनामध्ये ही जी काही मागणी आहे ती खूप जास्त आहे आणि ती गेली अनेक वर्ष आहे आणि इथून पुढेही ती तशीच दिसते. म्हणजे दिसतंय की सप्लाय गरजेचा आहे, पण तरी सुद्धा तो सप्लाय वाढवता येत नाही. कारण का तर ते बाय प्रॉडक्ट म्हणून युज केलं जातं. म्हणजे भारतात देखील तू म्हणशील की चांदीचा एवढा आहे तर भारतात एखादा शेअर किंवा असं काही डायरेक्ट अवेलेबल आहे का, तर हिंदुस्तान झिंक नावाचा शेअर आहे जो आता वेदांता ग्रुपचा आहे. 2003 पर्यंत तो भारत सरकारच्या अधिपत्याखाली कंपनी होती. त्यांनी प्रायव्हेटायझेशन मध्ये 2003 ला जेव्हा हिंदुस्तान झिंक चे मेजॉरिटी शेअर्स हे स्टरलाइट ग्रुपकडे गेले, म्हणजे वेदांता ग्रुपकडे गेले, अनिल अगरवाल यांच्या कंपनीकडे. तर आज ते भारतातल्या सर्वात मोठे चांदीचे प्रोड्युसर आहेत. आणि राजस्थानमध्ये रामपुरा अगुजा म्हणून माइन्स आहेत, म्हणजे उदयपूरच्या आसपास, तिथून हे बऱ्यापैकी सिल्वर प्रोड्यूस केलं जातं भारतातलं. पण तरी देखील ही डिमांड कुठल्याही प्रकारे म्हणजे मागणी पूर्णच होऊ शकत नाहीये. तर आत्ता ही परिस्थिती आहे. म्हणजे जसं चायना 19,000 टन करत आहे जवळपास, तसं युएस इज ऑल्सो मेजर कन्झ्युमर आहे आणि भारत पण कंटिन्युअस कन्झ्युम करत असतो. सो कन्झम्पशन 3 वेगळ्या कंट्रीज आहेत आणि प्रोडक्शन मध्ये चायना आहे, पण बाकीच्या वेगळ्याच कंट्रीज आहेत. आता हा सगळी मागणी म्हणजे डिमांड सप्लाय हा इंडस्ट्रियल यूज एक झाला. दुसरा झाला तो सिल्वरवेअर, म्हणजे आपण जे चांदीची ज्वेलरी असेल किंवा चांदीची भांडी असेल त्याची पर्यायाने तुला माहिती आहे भारतात ती मागणी खूप जबरदस्त आहे. आणि मग काय झालं तर तिसरा प्रकार म्हणजे इन्व्हेस्टमेंट कम मी म्हणेन स्पेक्युलेटिव्ह डिमांड वाढली. म्हणजे मध्ये तो ऐकला असेल की गल्फ कंट्रीजमध्ये कुठेतरी त्यांनीच सोन्याला पर्याय म्हणून चांदी खूप मोठ्या प्रमाणावर खरेदी केली. म्हणजे हे विचार करून की बाबा सिल्वर कॅन बी नेक्स्ट गोल्ड. आता तू बऱ्यापैकी रुपयांमध्ये हे मोजलं जात असलं तरी चांदीचे भाव हे अमेरिकन म्हणजे शेवटी डॉलरच्या तुलनेत प्रिशियस मेटल्स व्हॅल्यू केले जातात, गोल्ड असो सिल्वर असो. आपण जेव्हा आपला पॉडकास्ट केला होता दिवाळीच्या आसपास तेव्हा चांदी साधारण $50-55 पर अंश होती. तिथून ती 125 अंश इथपर्यंत गेली आणि आज आपण बोलतोय तेव्हा ती 88च्या घरात आहे. म्हणजे ती वरून खाली आली असली तरी दिवाळीपासून आता हार्डली 3-4 महिने झालेत. 4 महिन्यात ती जवळपास त्यांनी 80% परतावा दिलेला आहे. मग असं असेल म्हणजे त्यावेळेस एखाद्याने ती घेतली असती तर गोष्ट वेगळी आहे. मग त्यावेळेस ज्यांनी घेतली असेल त्याला मी सांगेन की तू प्रॉफिट बुक करायला हरकत नाही तुम्ही. चांदीचा भाव कसा ठरायचा पूर्वी, तर पूर्वी सोनं ₹1 धरलं किंवा 1 युनिट धरलं तर साधारण रोमन एम्पायर मध्ये तर 12 पट धरलं जायचं. म्हणजे चांदी ही सोन्याच्या 12 पट तुलनेने गणली जायची. मध्य युरोपियन काळात ती कुठेतरी 10 पट गणली जायची. त्याच्यानंतर ही गणितं बदलत गेली, कंटिन्युअस याच्यात चेंजेस झाले आणि सध्या तो रेशो कुठेतरी 50 ते 75च्या दरम्यान असतो. म्हणजे आज आपण चर्चा करतो तो साधारण 59-60च्या घरात आहे. मग त्या रेशोवरनं चांदी ठरवावी का हाही एक विचार मांडला जातो. म्हणजे लोअर साईडला तो 50-55च्या दरम्यान धरला आणि हायर साईडला 70-75च्या दरम्यान धरला, असं होऊ शकतं. सो आता तो 60च्या घराकडे सरकलेला आहे. ही मेटल्स व्हॅल्यू करण्याचे दुसरं कुठलंही स्टँडर्ड नाही. एक सोपं गणित म्हणजे डॉलरचा जो इंडेक्स आहे जो इतर सगळ्या करन्सीच्या बास्केट बरोबर ट्रेड केला जातो. सो डॉलर घसरला तर सोन्यामध्ये रॅली येते, म्हणजे डॉलर वीक झाला तर सोन्यामध्ये रॅली येते. जे डी डॉलरायझेशन कन्सेप्ट येते की अनेकदा तू बघशील तर अमेरिकेने जिथे जिथे आता कंट्रोल करायचा ट्राय केला, व्हेनेझुएला किंवा खूप पूर्वी इराक, तेव्हा त्या देशांनी त्यांची पेमेंट्स किंवा मध्ये इराण पण त्यांची पेमेंट्स ही डॉलरमध्ये कधीच घ्यायचं नाही किंवा ते चेंज केलं, डॉलरच्या ऐवजी करन्सी चेंज केली त्यांच्या ट्रेडिंगची. आणि तेव्हा युएसच्या लक्षात आलं की आपलं महत्व कमी होतंय आणि तो डॉलर प्रोटेक्ट करण्यासाठी आणि ऑइल रिसोर्सेससाठी युएसनी हे प्रत्येक वेळेस केलेलं आहे.
हे लोकांच्या लक्षात येत नाही आणि आता ते इतके पॉवरफुल आहेत की कोणी त्यांना त्यांच्या विरोधात पण जात नाहीये. त्यांना डॉलरचं महत्व का टिकवून ठेवायचं आहे, तर आज जगातली 2/3 करन्सी ही डॉलर आहे. म्हणजे इतर अनेक देशांचे रिझर्व्ह किंवा आपले पण रिझर्व्ह हे मेजॉरिटी रिझर्व्ह आर इन डॉलर टर्म्स. सो युएस साठी डॉलर खूप महत्वाचा आहे आणि मग ते त्यांच्या दृष्टीने तो डॉलरचं जे काही गणित त्यांना अपेक्षित आहे, फायद्याचं आहे, त्याप्रमाणे त्यांचं गणित चालू असतं. पण समजा हा डॉलर वीक होत गेला तर नॅचरली गोल्ड इज प्राइस्ड अगेन्स्ट डॉलर. सो त्या गोल्डचा भाव वाढत जाणार आहे. गोल्डचा भाव आणि पर्यायाने चांदीचा पण, आपण प्रिशियस मेटल्सच धरूया त्यामध्ये, तर दोन्हीमध्ये रॅली येत राहणार जर का डॉलर वीक होत राहिला तर. तू कधी जर का डॉलर इंडेक्स बघितलास आणि त्याच्या अगेन्स्ट गोल्डचा चार्ट बघितलास तर तुझ्या लक्षात येईल की जेव्हा जेव्हा डॉलर इंडेक्स कोसळलाय तेव्हा तेव्हा गोल्ड प्राइसेस वर गेलेले आहेत. हे खूप म्हणजे इझी आहे समजायला, कारण प्राइसच गोल्ड शेवटी कशात प्राइस केला जातं तर डॉलरमध्ये केला जातं. आपण चांदीबद्दल चर्चा करतो. चांदी ऑलरेडी एवढ्या रेटनी वाढली आहे, गोल्ड मात्र तिथून 25% वाढला असेल तर चांदी ऑलमोस्ट 150% वर गेली होती, म्हणजे 50 पासून 1,200 रुपयांपर्यंत गेली होती. चांदीमध्ये हे करेक्शन येणं अपेक्षितच आहे. जी गोष्ट या प्रकारे, म्हणजे शेअर मार्केटमध्ये पण आम्ही काय म्हणतो, एखादा शेअर खूप फास्ट वर गेला आणि त्याला फंडामेंटल बॅकिंग पूर्ण नसेल तर नॅचरली ते खाली येणं स्वाभाविक आहे. तीच गोष्ट चांदीबाबत झालेली आहे. मग आता गुंतवणूकदारांनी काय करायचं, तर ज्यांचं पूर्वीचं होल्डिंग आहे त्यांनी थोडं थोडं प्रॉफिट बुक करायला नक्की हरकत नाही. कदाचित त्यांनी हायला केलं पण असेल. ज्यांनी आत्ता त्यामध्ये अलोकेशन केलेलं आहे ते जर का लॉंग टर्म साठी केलेलं असेल तर ठीक आहे, हरकत नाही. पण तरी मी म्हणेन की त्यातली रिस्क थोडी कमी करावी लॉंग टर्म अलोकेशन साठी असेल तर. आता दुसरं आहे की काही लोकांनी मोमेंटम साठी हे केलेलं असेल की आता वर चाललंय तर आपण घेऊयात का. तर मी म्हणेन की तुम्ही जर का ट्रेडर किंवा मोमेंटम साठी गुंतवणूक केलेली असेल तर माझं असं कायम म्हणणं असतं की तिथे काय महत्वाचं आहे, तर ट्रेडिंगमध्ये तुमची शिस्त महत्वाची आहे, तुमचे स्टॉप लॉसेस महत्वाचे आहेत. सो तुमचं एक्सपोजर किती आहे ते तुम्ही बघायला पाहिजे. आणि मी खरं तर सांगेन की तुम्ही लॉसेस बुक करणंही आवश्यक असेल तर करायला हरकत नाही जर का तुम्ही ट्रेडिंग आणि मोमेंटम साठी घेतलं असेल. ह्याच्यात कुठलाही सल्ला, मी यातला कुठलाही तज्ञ नाही. माझं यातलं पॅरामीटर एकच आहे सांगण्याचा, तुम्ही काय रिस्क घेताय, तुमची झोप उडतीये तर मानसिक स्वास्थ्य बिघडतंय. मी चांदीतला तज्ञ नाही. पण आपण जर का ट्रेडर आहोत, म्हणजे ही टिपिकल ट्रेडर्स हे कायम जी चूक करतात की एखादा स्टॉक ते शॉर्ट टर्म साठी घेतात आणि खूप हेवी पोझिशन घेतात आणि नंतर जेव्हा कळतं की आता ते चालत नाहीये तेव्हा ते म्हणतात याचे फंडामेंटल्स चांगले आहेत ना, मग आपण याला लॉंग टर्म होल्ड करूयात. तर ह्या शिस्तीच्या अभावामुळे मग अनेकदा ट्रेडर्स नुकसान करतात आणि मग त्याच्यात बिहेवियर येतं. सो जर का तुमच्या पोझिशन ओव्हरसाइज असतील, तुला जी मध्ये चांदी एकाच दिवसात 27% घसरली, त्याचं कारण देखील हे आहे की फंडामेंटली शॉर्टेज होतं, डिमांडमध्ये आहे, प्रचंड वोलाटाईल आहे, वर जात आहे, मोमेंटम मध्ये आहे, हे सगळे फॅक्टर्स होते. परंतु जेव्हा अशा केसमध्ये एखादा करेक्शन येतं तेव्हा ओव्हर लिव्हरेज्ड असाल तर ऑटोमॅटिक मार्जिन कॉल्स येतात. आता ते मार्जिन कॉल्स मीट होऊ शकले नाहीत, शॉर्ट पिरियड मध्ये होत नाहीत, तर मग अनेकदा पोझिशन्स लिक्विडेट केल्या जातात. गॅप डाऊन ओपनिंग झालं होतं, म्हणजे हे अपेक्षितच होतं कधीतरी करेक्शन येणार. तो एक प्रकारचा फुगा झाला होता आणि त्याला फक्त टाचणी लागण्याचीच वाट बघण्याची गरज होती. अगदी तू बघशील हा 27% हा एक फॉल झाला. त्यानंतर मध्ये युएस मध्ये ट्रम्प यांनी केविन मार्श यांना नॉमिनेट केलंय फेड चेअरमन म्हणून. आत्ताच्या फेड चेअरमनची टर्म संपुष्टात आल्यानंतर एप्रिल मे पासून केविन मार्श हे पदभार घेऊ शकतात. अर्थात सिनेटचं अजून त्यांना अप्रुव्हल मिळणं गरजेचं आहे. असं म्हणतं जायचं की ट्रम्प हे फेड चेअरमनला एक प्रकारे पुश करतात की त्यांनी इंटरेस्ट रेट्स खाली आणावेत. आता परत हे महत्वाचं काय, तर इंटरेस्ट रेट खाली आले तर परत गोल्ड सिल्वर रॅली करतात. सो जेव्हा जेव्हा युएस इंटरेस्ट रेट खाली येतात नॉर्मली गोल्ड आणि सिल्वर रॅली करतात. सो गोल्ड जर का रॅली करणं अपेक्षित असेल, पण ह्या वेळेस जो चेअरमन त्यांनी नॉमिनेट केलाय तो इंडिपेंडंट माइंडसेटचा वाटत आहे आणि तो ट्रम्प यांचा ऐकेल असं नाही, असं म्हटलं जात आहे. आणि त्यामुळे तो इकॉनॉमीला जो योग्य डिसिजन असेल तोच तो घेईल. ह्या नुसत्या नॉमिनेशनच्या न्यूजच्या दिवशी देखील गोल्ड आणि सिल्वर कोसळलं होतं. कारण का, तर कदाचित आता इंटरेस्ट रेट चटकन खाली येणार नाहीत, कारण ट्रम्प यांचं ते काही ऐकणार नाहीत. गरज असल्यास ते खाली करतील, पण नसेल तर ते इंडिपेंडेंटली फेडचा स्टँड घेतील. मग समजा इकॉनॉमी मध्ये ग्रोथ चांगली आहे, इन्फ्लेशन व्यवस्थित रेंजमध्ये आहे, तर ते कदाचित इंटरेस्ट रेट्स खाली आणणार नाहीत.
केवळ ह्या गोष्टीमुळे तू बघशील तर बाजारामध्ये सिल्वर आणि गोल्ड दोन्हींच्या प्राइसेस कमी झाल्या होत्या. हो. सो माझं म्हणणंच आहे की तुम्ही कशासाठी गुंतवणूक केली आहे. इथे आपण गुंतवणुकीच्या बेसिक्सकडे येऊयात. तुम्ही दीर्घकालीन गुंतवणूक केली असेल तर तुम्ही तिथे टिकून राहण्यास हरकत नाही, परंतु ते ओव्हर एक्सपोजर असेल तर डायव्हर्सिफिकेशन आवश्यक आहे. म्हणजे 2 गोष्टी महत्वाच्या आहेत, डायव्हर्सिफिकेशन आणि टाइम होरायझन, जे आपण नॉर्मली गुंतवणुकीत चर्चा करतो. तुम्ही शॉर्ट टर्म साठी गुंतवणूक केली असेल, परत तुम्हाला 2 गोष्टी बघायला लागतील की तुम्ही डायव्हर्सिफाय केलंय का. म्हणजे तुमची पोझिशन खूप छोटी असेल तर तुम्ही होल्ड करू शकता, ती व्होलॅटिलिटी बेअर करण्यासाठी प्रयत्न करू शकता. पण ती ओव्हरसाइज असेल तर मी नक्की सांगेन की तुम्ही ते कट करणं अपेक्षित आहे. मग ती सिल्वर मधली असो किंवा गोल्ड मधली असो. तिसरी महत्वाची गोष्ट, अशा व्होलॅटिलिटीमध्ये ट्रेडर्सनी कुठल्याही प्रकारची बेट घेऊ नये. कारण मी एक सांगतो की अनेकदा वाटतं की चार्ट्स बघून लोक घेतात डिसिजन, पण जे इन्फॉर्म डिसिजन मेकर्स नाहीयेत त्यांना वाटलं म्हणून त्यांनी तसा कॉल घेतला, या म्हणण्याला कुठलाही अर्थ नसतो. मग तुम्ही चार्ट बघा, डिमांड सप्लाय बघा, तुम्ही थोडे मॅक्रोज ट्रॅक करा, तुम्ही न्यूज फ्लो ट्रॅक करा आणि त्या बेसिसवरती तुम्ही तुमचा डिसिजन घेणं अपेक्षित आहे. पण नुसतीच वर गेली म्हणून मी शॉर्ट केलं किंवा आत्ता वरून 120 वरनं ती 90 आली आहे जवळपास, तर 90 वरनं परत 120 म्हणजे 33, म्हणजे प्रिव्हियस पीकला जायचं तर 33% मला रॅली मिळेल, हे म्हणणं चुकीचं आहे. 2011 साली 75,000 रुपयाला चांदी गेली होती आणि नंतर गेली 9-10 वर्ष, त्याच्यानंतर तो रेट परत यायला वेळ लागला. बरोबर. आणि हे खूप गमतीशीर आहे की असं अनेकदा होतं, पण डायव्हर्सिफिकेशन त्यासाठीच महत्वाचं आहे. अगदी शेअर मार्केटमध्ये देखील तू बघशील तर रिलायन्स इंडस्ट्रीज सारखा शेअर 2008 ते 2017 त्याच्यात परतावाच नाही, किंवा अगदी मध्ये हिंदुस्तान युनिलिव्हर मध्ये देखील तसं झालं होतं. सो गुंतवणूकदारांनी काय करणं महत्वाचं आहे की त्यांच्यात रिस्क ॲपेटाईट किती आहे, डायव्हर्सिफिकेशन ते काय बघणार आहेत, त्यांचा पोर्टफोलिओ योग्य त्या धातूंमध्ये गुंतवणूक केलेला आहे की नाही, एक्सपोजर किती आहे, हे बघणं अत्यावश्यक आहे. तू चांदीचा अगदी सविस्तर एक्सप्लेन केलंस. म्हणजे विशेषतः 2011चा जो पीक होता तर तो परत गाठायला 9-10 वर्ष लागलेली. सोन्याकडे येऊया आपण थोडं. सोन्यामध्ये एवढी जरी करेक्शन दिसत नसली चांदी एवढी, तरी पण करेक्शन आहे, एक 12% करेक्शन दिसते आपल्याला. तर सोन्याची डिमांड आणि चांदीची डिमांड या दोन्हीची वाढण्याची कमी होण्याची कारणं वेगवेगळी आहेत जसं तू म्हणतोयस. तर सोन्याचं तुला काय दिसतंय आता सद्यस्थिती किंवा पुढच्या काही महिन्यात? सो सोन्या बाबतीत मी म्हणेन की स्ट्रक्चरली आम्ही पॉझिटिव्ह आहोत. त्याचं एक रिझन असं आहे की जे मी मागेही आपल्या पॉडकास्टमध्ये सांगितलं होतं, क्विकली त्याचा एक आपण रिकॅप करूयात की रशिया युक्रेन युद्धानंतर जेव्हा रशियाच्या रिझर्व्हला अमेरिकाने परत द्यायला नकार दिला, म्हणजे रशियाचे जे फॉरेन एक्सचेंज रिझर्व्ह होते ते US ट्रेजरीज मध्ये गुंतवणूक केली होती. अमेरिकेने ज्या क्षणी नकार दिला त्या क्षणापासून सर्वच सेंट्रल बँकांचं एक प्रकारे अविश्वास निर्माण झाला आणि मग दुसऱ्या देशांच्या बॉन्ड्समध्ये गुंतवण्यापेक्षा किंवा त्या करन्सीजवरती एक्सपोजर घेण्यापेक्षा गोल्ड साठवण्याकडे सर्व सेंट्रल बँकांचा कल वाढलेला आहे. आणि त्याला अगदी आपल्या RBIने देखील त्यांचं गोल्डचं जे प्रपोर्शन आहे ते वाढवलेलं आहे. आता RBI कडे जवळपास 900 टन गोल्ड आहे, चायनाच्या सेंट्रल बँकेकडे 2,500 टनच्या आसपास आहे आणि US कडे ते 7,000 टन्स पर्यंत आहे. तर चायना USच्या दिशेने चाललंय. जर का चायनाला आर्थिक महासत्ता व्हायचं असेल तर चायना तिकडे त्यांचं गोल्डचं प्रपोर्शन वाढवत राहणार. सो चायना गव्हर्नमेंट इनहेरंट बाहेर राहणार आहे. भारत पण प्रपोर्शनेट बाहेर राहणारच आहे सेंट्रल गव्हर्नमेंट लेवलला. आणि तुला भारतीयांचं कन्झम्पशन तुला माहिती आहे ज्या प्रकारे आपण कन्झ्युम करतो. आणि जे 3600 टन सोनं आता फक्त जगात उपलब्ध आहे किंवा दरवर्षी त्याची 3600 टनचं मायनिंग होतं, त्याची डिमांड खूप जबरदस्त आहे ऑलरेडी. इन्व्हेस्टमेंट डिमांड पण इतकी तगडी आहे की आता तू बघशील तर गेल्या महिन्यात 24,000 कोटी गोल्ड ETF मध्ये आलेत. म्हणजे आपण जो म्युच्युअल फंड्सचा किंवा इंडेक्स फंड्सचा डेटा ट्रॅक करतो, तर ही एक पण परत गमतीशीर गोष्ट आहे की ज्या ऍसेटमध्ये रिटर्न्स आहेत बनलेत त्याच्यातच प्रचंड फ्लो येतो. आणि नॉर्मली असं म्हणतात की पुढे त्याच्यात फारसे रिटर्न्स बनत नाहीत. पण माझं म्हणणं मी स्ट्रक्चरली पॉझिटिव्ह आहे. सो मी एक्सपेक्ट करत नाही कदाचित ते अगदी पूर्वीसारखा परतावा देईल सोनं, पण तुमच्या पोर्टफोलिओत तो 10 ते 15% त्याचं ॲलोकेशन असावं. कदाचित तो हाय सिंगल डिजिट टू लो डबल डिजिट रिटर्न देऊ शकेल इथून देखील वार्षिक यांनी. तर मग ह्याकडे कसं बघा, तर गोल्डमध्ये थोडीफार लमसम केलेली सुद्धा चालेल, पण गोल्ड सिल्वरमध्ये जर का हवा असेल तर आपण SIP करणं हे जास्त व्यवहार्य ठरू शकतं जर का तुम्हाला त्या मेटल्सवरती लॉंग टर्म एक्सपोजरच घ्यायचं असेल तर. आणि त्यातही गोल्ड आणि सिल्वरचे पण कंबाईंड ETFs आता निघालेत, ज्याच्यात गोल्ड आणि सिल्वरचं प्रपोर्शन फंड मॅनेजर स्वतःहून ऍडजस्ट करत राहतो.
सो त्याचे असे सेव्हिंग म्हणजे गोल्ड सिल्वरचे फंड्स निघाले, त्याला फंड ऑफ फंड म्हटलं जातं. हो. इथे फंड मॅनेजर गोल्ड ETF मध्ये किती गुंतवायचे आणि सिल्वर ETF मध्ये किती गुंतवायचे याचा डिसिजन घेऊ शकतो. मग एखादा इन्फॉर्म्ड डिसिजन घेणारा व्यक्ती जो IITN, IIM किंवा CA-CFA असा उच्च शिक्षित आहे, त्याच्या मार्फत आपण तिकडे पोझिशन घेतलेली कदाचित योग्य ठरू शकेल. मी नक्की सांगेन की लिव्हरेज घेऊन शक्यतो गोल्ड सिल्वरमध्ये कुठल्याही गोष्टी करणं टाळावं. गोल्डचं कसं आहे तुला सिंपल सांगतो, जेव्हा सगळं स्टेबल असेल तेव्हा गोल्ड एक सिंपल परतावा देतो की साधारण US इंटरेस्ट रेट्स कुठल्या दिशेला आहेत, महागाई कुठल्या दिशेला आहे, त्यानुसार गोल्डचा परतावा ठरतो. गोल्डचा परतावा वाढतो तेव्हाच जेव्हा अनसर्टन्टी वाढते. आत्ता आम्ही स्ट्रक्चरली पॉझिटिव्ह असण्याचं रिझन हे आहे की ही जी अनसर्टन्टी आहे ती तर दिसते आहे आणि जो अविश्वास, परस्पर अविश्वास सगळ्या सेंट्रल बँकर्समध्ये आलाय, त्यातून गोल्डला एक रेग्युलर डिमांड येताना दिसते जी पूर्वी नव्हती. पूर्वी कदाचित हाच विचार केला गेला नसता, पण आता गोल्डमध्ये तो एक मी म्हणेन की एक स्टेबल डिमांड दिसतेच आहे की सेंट्रल बँकर्स दरवर्षी हे घेतच राहणार. त्यामुळे त्या प्राइसेसना कुठेतरी एक प्रकारची स्थिरता किंवा एक प्रकारचा उठाव मिळतच राहील असं दिसतं आहे. त्यामुळे मी म्हणेन की गोल्डमध्ये नक्की स्ट्रक्चरली विचार करण्यास हरकत नाही. चांदीमध्ये मात्र गुंतवणूक करताना आपले पॅरामीटर्स, आपली थॉट प्रोसेस अत्यंत क्लिअर असावी आणि माझं सजेशनच आहे म्हणून की तुम्ही फंड ऑफ फंड्स थ्रू गोल्ड आणि सिल्वर जे फंड मॅनेजर डायनॅमिकली मॅनेज करतील त्यांच्या थ्रू तरी जावं. त्याच्यातही 2-3 प्रकार आहेत जे मागे आपण चर्चा केली होती की तुम्ही गोल्ड ETF स्वतःहून घेऊ शकता किंवा सिल्वर ETF, किंवा तुम्ही असा फंड घेऊ शकता की गोल्ड आणि सिल्वर तो ऑटोमॅटिक रिबॅलन्स करेल. म्हणजे समजा त्यांनी ठरवलं की 70% गोल्ड आणि 30% सिल्वर, तर दर 1 किंवा 2 महिने किंवा 3 महिन्यांच्या सायकलमध्ये तो ऑटोमॅटिक रिबॅलन्स होईल. सो सिल्वर जर का जास्त गेला असेल तर तो सिल्वर विकेल आणि गोल्डमध्ये. आणि तिसरा आहे जो डायनॅमिकली मॅनेज केला जाईल की फंड मॅनेजर ठरवेल की त्यांनी गोल्डमध्ये किती गुंतवावे, गोल्ड ETF मध्ये आणि सिल्वर ETF मध्ये किती. पण वैयक्तिक मी सांगेन की चांदीपेक्षा गोल्ड स्टेबल आणि सेफ वाटतंय. ज्यांना रिस्क घ्यायची आहे त्यांनी चांदीकडे बघण्यास हरकत नाही. पण परत मी म्हणतो तसं कुठलीही रिस्क घेताना आपल्या पोर्टफोलिओला काय सुटेबल आहे त्या गोष्टी त्यांनी कराव्या. परत एकदा मी सांगतो, याच्यात मी तज्ज्ञ नाही. गोल्ड सिल्वरमध्ये आमच्या स्वतःच्या किंवा आमच्या क्लायंट्सच्या पोझिशन आहेत, असू शकतात किंवा मी भविष्यात घेऊ देखील शकतो. सो हे महत्वाचं आहे. हे डिस्क्लेमर मी का देतोय, कारण मी एकतर तज्ज्ञ नाही, पण ॲसेट ॲलोकेशन म्हणून नक्की ही ॲसेट सर्वच गुंतवणूकदार नक्की सध्या मागत आहेत आणि त्यानुसार त्यांना आम्ही गोल्ड सेव्हिंग फंड किंवा ETFच्या माध्यमातून एक्सपोजर देण्याचा नक्की प्रयत्न करतोय. अगदीच. थोडीशी ग्लोबल सिच्युएशन जरी बघितलीस की जे मगाशी तू म्हणलास, पण आता जर अमेरिका इराणमध्ये पण टेन्शन सुरू आहे, सो या सगळ्या गोष्टी बघता परत तू जसं म्हणलास की गोल्ड हे कुठेतरी प्रॉमिसिंग वाटतं की गोल्ड हे परत एक वर जाऊ शकतं, किंवा ती अपॉर्च्युनिटी गोल्डमध्ये जास्ती दिसते आता तुला? सो आता परत इव्हेंट्स बघूयात कसं झालं. तर गोल्ड $5,500 पर आउन्स पर्यंत गेलं आणि तिथून ते करेक्ट झालं. ज्या दिवशी चांदी करेक्ट झाली तशी गोल्ड पण पडलं. त्याच्यानंतर ते पडल्यानंतर थोडे दिवस स्टेबल होतं आणि मग न्यूज आली की केविन मार्श यांना नॉमिनेट केलंय. तेव्हा परत गोल्ड सिल्वर थोडे पडले, नाही ते $4,800-4,900 पर आउन्सच्या घरात गोल्ड गेलं. परत तू बघशील अमेरिका आणि इराण युद्धाची जशी चर्चा सुरू झाली, गोल्डच्या 4,800-4,900 वरनं परत 5,200च्या घरात गेला. सो ही व्होलॅटिलिटी आहे, ही चालूच आहे. जोपर्यंत ही अनसर्टन्टी दिसत राहील आणि या गोष्टी आम्ही कायम म्हणतो स्टॉक मार्केट्स हेट अनसर्टन्टी. म्हणजे एक वेळेस एखादा इव्हेंट घडला तर त्याच्यात ते प्राइस करतात. कुठल्या स्टॉकचं समजा काही झालं तर तू बघशील पटकन तो स्टॉक करेक्ट होतो आणि तिथून मग पुढे तो फ्लॅट राहतो त्याचा ट्रेंड. पण जोपर्यंत अनसर्टन्टी आहे तोपर्यंत कुठलाच डिसिजन स्टॉक मार्केटमध्ये घेणं अडचणीचं ठरतं आणि त्या केसमध्ये गोल्ड वाढत राहतं. म्हणजे जेवढी अनसर्टन्टी आहे, सो आपण काय म्हणतो, इट इज अन इन्शुरन्स. गोल्ड इज हेज in your portfolio, or it's an insurance in your portfolio for any uncertainties or unpredictable events. आणि खरं सांगशील तर ट्रम्प यांचं धोरण हे खरंच अनप्रेडिक्टेबल आहे. मग ते टॅरिफ्सच्या संदर्भात असो, इतर अनेक संदर्भात असो, त्यामुळे कोणीच म्हणजे त्यांचे शत्रू देखील मित्र होऊ शकतात आणि मित्र देखील शत्रू होऊ शकतात. ह्या प्रकारचं जे काही त्यांनी वातावरण तयार केलं की जे युएसचे लॉंग टर्म पार्टनर होते कॅनडा आणि युरोपियन युनियन, यांच्यावरती त्यांनी ज्या प्रकारे टॅरिफ लावणं असेल किंवा इमिग्रेशनचे रूल्स कडक करणं असेल, ह्या सगळ्या गोष्टी केल्या. त्यामुळे
त्यांचं मेक अमेरिका ग्रेट अगेन म्हणजे जो मागा कॅम्पेन आहे हो. ते कुठल्या दिशेला जाणार आहे याची कुठलीच कल्पना आता येत नाही. त्यांनी लावलेल्या टॅरिफ संदर्भात देखील तू बघशील तर त्यांच्या सुप्रीम कोर्टाने ती टॅरिफ फटकार म्हणजे नाकारली आहेत. हो. पण गंमत अशी आहे की त्यांच्या इथे दुसरा सेक्शन आहे, त्या सेक्शन अंडर त्यांनी परत मग ती 15% टॅरिफ लावून ते मोकळे झालेले आहेत. आणि त्यांना ती 150 दिवसांची विंडो असते, कदाचित परत 150 दिवसांनी ते परत ते टॅरिफ आणतील. सो गंमत अशी आहे की ट्रम्प जे काही डिसिजन घेतील, बट हे पण का ते इराणच्या अगेन्स्ट ते काय न्यूक्लिअर थ्रेट्स वगैरे म्हणणं ही गोष्ट वेगळी आहे. म्हणजे तुला आठवत असेल तर सद्दाम हुसेन यांच्या विरोधात त्यांनी सांगितलं होतं की वेपन्स ऑफ मास डिस्ट्रक्शन, जी अनेकदा म्हणजे अनेक वर्ष झाली त्याच्याबद्दल कुठलेही एव्हिडन्सेस पुढे आले नाहीत. म्हणजे मी कोणाचाही याच्यात पुरस्कर्ता नाही, माझं म्हणणंच आहे की इराकनी ज्या वेळेस डॉलरचं महत्व कमी करण्याचा प्रयत्न केला त्यावेळेस इराकवरती प्रेशर आणलं गेलं. व्हेनेझुएला देखील हेच करत होता आणि ते चायनाच्या जवळ जात होते. ते बघून परत युएसनी त्यांच्यावरती पण अटॅक केला. हीच गोष्ट काहीशी इराणच्या बाबतीत आहे. फक्त त्यांना रशियाचं पण स्ट्रॉंग बॅकिंग होतं, अनेक गोष्टी घडत होत्या. त्यामुळे इराणने देखील त्यांची जी क्रूडचा व्यवहार आहे तो इतर करन्सीज करण्याचा डिसिजन घेतला. त्यामुळे अमेरिका ऑलरेडी त्यांच्यावरती बरेच दिवस डोळा ठेवून आहे. त्यामुळे काय होईल हे आपण सांगू शकत नाही. परंतु ह्या सर्व थ्रेट्समुळे आणि अनसर्टन्टीमुळेच गोल्ड वर जाते. तर अशा वेळेस बरं ही एक अनसर्टन्टी आहे, पण या व्यतिरिक्त मी म्हटलं की स्ट्रक्चरली सेंट्रल बँक्स या गोष्टी करतच राहणार आहेत. भारतातली डिमांड देखील कुठेही थांबताना दिसत नाहीये. चांदीमध्ये जसं झालं की चांदी आणि सोन्याचे भाव वाढल्यानंतर तू बघशील तर ऍक्च्युली काय झालंय तर डिमांड कमी झाली आहे, मी नाही म्हणत नाही, परंतु परत त्याला रस्ते निघायला लागलेत. म्हणजे आपण पूर्वी 22 कॅरेट सोनं म्हणजे 24 कॅरेट अगदी प्युअर समजलं जातं, 22 कॅरेटचे दागिने, मग 18 कॅरेटचे दागिने. गमतीशीर भाग आहे, आता मी असं ऐकलंय अगदी 10 कॅरेट 9 कॅरेट पर्यंतचे दागिने यायला लागलेत. म्हणजे थोडासा सोन्याचा अंश असलेले दागिने यायला लागलेत. कारण सामान्यांच्या ते नक्कीच आवाक्याबाहेर गेले. म्हणजे पूर्वी आपण म्हणायचो की एक तोळा अगदी काही 2-4 वर्षांपर्यंत पूर्वीपर्यंत 30,000ला होता, तो आज आपण 1.5 लाखाच्या घरात जर का म्हणत असू किंवा 1,60,000, तर नक्कीच सामान्यांच्या कुवतीच्या बाहेर तो गेलाय. पण भारतात आता एक गमतीशीर गोष्ट आहे की गेल्या काही महिन्यांमध्ये 56 लाख लग्न लागणं असं काहीतरी मी एक इंटरेस्टिंग गोष्ट वाचली होती. सो 50-56 लाख जर का लग्न होणार असतील तर नॅचरली किती गोल्ड कंझ्युम केलं जात असेल याचा मला एक्झॅक्टली हाच प्रश्न विचारायचा. मी तू फंड ऑफ फंड्स विषयी पण सांगितलंस की ज्याच्यावर आपण एक वेगळा एपिसोडही करणार आहोत, किंवा ईटीएफचा पण ऑप्शन आहे. म्हणजे डिजिटल हा एक ऑप्शन चांगला आहे गोल्ड सिल्व्हर मध्ये गुंतवणूक करण्याचा. पण ज्यांच्या घरी लग्न सराई आहे, म्हणजे आपण हा जर मार्च मध्ये पॉडकास्ट करतोय, मे मध्ये जर समजा लग्न आहे किंवा पुढच्या वर्षभरात आहे आणि फिजिकल गोल्ड घ्यायचंय, तर काय टायमिंग साधलं पाहिजे मग त्यांनी? मी असं म्हणेन की शॉर्ट टर्म गोल येते तुमचं, तर तुम्ही त्याच्याकडे यू हॅव टू फुलफिल दॅट गोल. तुम्हाला पैसे आता काय करू शकाल वर्षभराने, तर मे बी पुढच्या 10 महिन्यात ऍव्हरेज करत बाय करा. दॅट कॅन बी वन सोल्युशन. अगेन डायरेक्शनली सांगू शकत नाही. अनसर्टन्टी खूप जास्त राहिली तर गोल्ड वाढेल. ही अनसर्टन्टी नसती तर गोल्ड कदाचित पुढच्या वर्षी 5-7% आसपास रिटर्न दिला असता त्याने. म्हणजे साधारण जो प्रपोर्शन बघितलं जातं त्या दृष्टीने मी हे सांगतोय. सो जर का आपण हे बघितलं तर अनसर्टन्टी नसेल तर टप्प्याटप्प्यात गोल्ड बाय करणं गरजेचं आहे. पण ही अनसर्टन्टी वाढत गेली तर ही स्ट्रॅटेजी नुकसानीची ठरू शकते. सो तुमचे फंड्स रेडी असतील तर मी म्हणेन की वर्षभरासाठी अनसर्टन्टी हा तुमचा थोडा किंवा ती भीती तुमच्या मनात असेल तर आत्ताच जाऊन ते बाय केलेलं उत्तम. म्हणजे मग तुम्हाला पीस ऑफ माइंड आहे. कारण तुम्ही एकदा नॉर्मली तुला मी सांगतो, शेअर मार्केटमध्ये जर का तुम्ही अशा प्रकारे गुंतवणूक केली आणि नंतर मार्केट कोलॅप्स झालं तर तुम्हाला त्रास होतो. पण सोन्याच्या बाबतीत आपण एकदा घेतलं आणि ते घरी ठेवून दिलं की नंतर आपण त्याचा विचार करत नाही. ही सायकोलॉजी मी अनेकदा पॉडकास्टच्या माध्यमातून किंवा अनेक गुंतवणूकदारांनाही सांगतो की जेव्हा माझ्याकडे समजा 1 किलो सोनं असेल, ऐकायला छान वाटतं बरं की 1 किलो सोनं म्हणजे आज 1,60,00,000 सोनं माझ्या घरी आहे आणि आता गुढीपाडवा जवळ आलाय, तर त्या दिवशी मी 1 तोळा सोनं घेऊ इच्छितो. तर 1,60,000 रुपये 10 ग्रॅमचा भाव आहे, तर तो कमी असावा का जास्त असावा? तर सगळे म्हणतात उलटा कमी असलेला बरा, मला खरेदी करायची आहे. तो समजा 1,50,000ला मिळाला तर लोक खुश होतात. पण त्याच वेळेस घरातलं 1,60,00,000 सोनं पण 1,50,00,000 आलंय हे लोकांच्या लक्षात येत नाही. आज ही अॅनालॉजी मी का सांगतोय तर म्युच्युअल फंडांच्या एसआयपी मध्ये पण हीच गंमत होते की तुम्ही गेली 10 वर्ष एसआयपी किंवा 5 वर्ष एसआयपी करत असाल
तुमचा कॉर्पस 10 लाख रुपये झालेला आहे आणि मार्केट 10% कोलॅप्स झालं. आता तुम्ही बाय करणार आहात तर तुम्हाला कमी दराने एनएव्ही मिळणार आहे. पण तुमचा तो 10 लाखाचा पोर्टफोलिओही 10% कमी झाला तर तो 9 लाख दिसायला लागतो. म्हणजे तो लाईव्ह डोळ्यासमोर राहतो की जुना पोर्टफोलिओ पण खाली गेलाय. आणि मग तुम्ही ते मेंटल अकाउंटिंग तसं करत नाही. मग तुम्हाला दुःख होतं. खरं तर खालच्या दराने युनिट्स मिळतात म्हटल्यावर तुम्ही खुश असायला पाहिजे. पण जी गोष्ट जी रॅशनली सोन्याच्या बाबतीत केली जाते ते इक्विटीजच्या बाबतीत कुठेतरी तो विचार होत नाही. मेंटल अकाउंटिंग सेपरेट होत नाही. तर माझं असं म्हणणं आहे की तुमचं कन्झम्पशन ड्यू आहे तर इमिजिएटली ते बाय करावं किंवा फार तर फार तुम्ही ते थोडं स्टॅगर्ड वेनी बाय करा. पण सोनं इग्नोर करणं तर पॉसिबल नाही. नाहीतर मग मी म्हणेन की त्या पती पत्नी आणि कुटुंबियांनी एकत्र येऊन ठरवावं की सोनं हा विषय नकोच. त्याचं एक दुसरं रिझन असं आहे की सोनं ज्या रेटनी महाग होत चाललंय त्या रेटनी सेफ्टी कन्सर्न्स पण वाढत जाणार आहेत. म्हणजे ते घालून मिरवण्याचे दिवस नक्कीच पुढचे कमी कमी होत जातील ज्या प्रकारे सोन्याची किंमत वाढली आहे. अगदीच. जे आपल्या या एपिसोडचं हेडिंग आहे त्याने आपण सांगता करूया की सोन्या चांदीतली धडाडी संपली आहे का गुंतवणुकीची नवी संधी आहे. 2026 मार्च मध्ये आपण बोलतोय. काय म्हणशील तू? सोन्यामध्ये नक्की चांगली संधी आहे. चांदीमध्ये एक्सपोजर घ्यायचं असेल तर मी सजेस्ट करेन की तुम्ही SIPच्या माध्यमातून गुंतवणूक केलेली नक्की जास्त चांगली राहील आणि तुम्ही त्याच्यामध्ये गुंतवणूक केलीच पाहिजे. 10 ते 15% पोर्टफोलिओमध्ये असावेत. शक्यतो मी सजेस्ट करेन की फंड ऑफ फंड्स थ्रू गुंतवणूक करावी जिथे गोल्ड आणि सिल्वरचे जे एक्सपोजर्स असतील ते फंड मॅनेजर डायनॅमिकली मॅनेज करेल. म्हणजे ऑटोमॅटिक रिबॅलन्सिंग पेक्षा देखील मी ऑटो मोड पेक्षा मी प्रिफर करेन की फंड मॅनेजरला ते ऍक्टिव्हली डिसाईड करू द्यावं की त्यांनी गोल्डमध्ये एक्सपोजर घ्यावं का सिल्वरमध्ये. पण पोर्टफोलिओचा तो नक्की पार्ट असावा. तुम्हाला सिल्वर मधली वोलॅटिलिटी जर का सहन होत नसेल तर गोल्डवरती नक्की स्ट्रक्चरली तुम्ही कॉल घ्यावा. आणि परत मी सांगतो याच्यात मी तज्ज्ञ नाही. तुमच्या रिस्क ॲपेटाईट नुसार त्या गोष्टी कराव्यात कारण सध्या या गोष्टी नक्की वोलॅटाईल आहेत. विपुल, तू सोन्या चांदीत गुंतवणूक करण्याचे वेगवेगळे पर्याय सांगितले. आपण अगदी फिजिकल पर्यायाविषयी पण बोललो. तर याशिवाय म्हणजे मला वाटतं आपण मल्टी ॲसेट फंडवर एक एपिसोड केलेला आहे आणि SIF वर पण केलेला आहे. तर या माध्यमातून पण ही खरेदी करता येणं शक्य आहे? हो नक्कीच निरंजन. महत्वाची गोष्ट सांगायची आली 2025 साली सिल्वर ETFनी हायएस्ट रिटर्न्स दिलेत. नॅचरली कारण सिल्वरची जी काही रॅली आली होती आपल्याला माहिती आहे. इंटरनॅशनल इक्विटी फंडांपैकी DSPचा एक वर्ल्ड मायनिंग फंड म्हणून आहे. तर त्याच्यात काहीतरी किंवा रिसोर्सेस गोल्ड मायनिंग फंड किंवा तत्सम नाव होतं DSPचं. तर त्यांनी हायएस्ट रिटर्न दिले होते कारण मायनिंग स्टॉक्स त्यामध्ये असतील. सो इतर काही गोष्टींच्या थ्रू देखील याला एक्सपोजर घेता येऊ शकतं आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मल्टी ॲसेट फंड्स ज्याच्यात अगदी इक्विटी असेल, फिक्स्ड इन्कम असेल आणि मग फंड मॅनेजर हा गोल्ड सिल्वरचा प्रपोर्शन देखील डायनॅमिकली घेऊ शकतो किंवा इंटरनॅशनल इक्विटीज पण घेऊ शकतो. सो मल्टी ॲसेट फंडांच्या माध्यमातून देखील गोल्ड आणि सिल्वरवरती आपण चांगला एक्सपोजर घेऊ शकतो. आणि तू म्हटलास ते खरंच महत्वाचं आहे की SIF. सो SIF म्हणजे स्पेशलाइज इन्व्हेस्टमेंट फंड जिथे अगदी मिनिमम 10 लाख तिकीट साईजनी सेबीने हे सगळं आता सुरू केलं की 7 स्ट्रॅटेजीज दिल्यात. म्हणजे इक्विटी अंडर 3 स्ट्रॅटेजीज, डेट अंडर 2 आणि हायब्रिड अंडर 2. तर हायब्रिडच्या अंडर एक मल्टी ॲसेट स्ट्रॅटेजी आहे. तर जी ही मल्टी ॲसेट स्ट्रॅटेजी आहे त्याच्यात इक्विटी, फिक्स्ड इन्कम, गोल्ड, सिल्वर, REIT, इन्व्हेट्स म्हणजे रिअल इस्टेट इन्व्हेस्टमेंट ट्रस्ट इन्व्हेट्स या सगळ्यांमध्ये एक्सपोजर घेणं देखील शक्य आहे. सो SIF आणि मल्टी ॲसेट फंडांच्या माध्यमातून देखील तुम्ही ही गुंतवणूक करू शकता. फक्त त्यातलं एक्सपोजर हे फंडाच्या काही प्रपोर्शनमध्ये असेल. सो मी जर का म्हणतोय ₹100 पोर्टफोलिओमध्ये हवेत त्यातले 10-15% गोल्ड सिल्वरला हवेत तर मग तुमचा पूर्ण पोर्टफोलिओ मॅफमध्ये असेल म्हणजे मल्टी ॲसेट फंडात असेल तर ते एक्सपोजर 10-15% जाईल. पण तुम्ही छोटंसंच प्रपोर्शन मल्टी ॲसेट फंडांना दिलं तर मग त्याचा काही पोर्शन म्हणून गोल्ड सिल्वरला एक्सपोजर दिलं जाईल. पण नक्कीच मी सांगेन की इंटरेस्टिंग आहे. म्हणजे हायब्रिड SIF स्ट्रॅटेजीचे रिटर्न्स हे बॅलन्स फंडांपेक्षा चांगले दिसत आहेत मला. म्हणजे बॅलन्स जो आपण एक क्रिसिलचा आम्ही इंडेक्स फॉलो करतो की 50% निफ्टी आणि 50% डेट त्याच्यापेक्षा हायब्रिडचे रिटर्न्स चांगले दिसत आहेत. तर तसंच मला अपेक्षा आहे की मल्टी ॲसेट SIF कदाचित रिस्क ॲडजस्टेड बेसिसवर गुंतवणूकदारांना चांगला एक मी म्हणेन एक्सपिरियन्स किंवा चांगला अनुभव देऊ शकतील असं दिसतंय. आणि इथे कुठेही रॉकेट सायन्स किंवा वाढीव परताव्याची अपेक्षा करणं अपेक्षित नाही. तर प्रॉडक्ट समजून घेऊन तुमच्या डिस्ट्रीब्युटर किंवा सल्लागाराचा सल्ला घेऊनच तुम्ही यामध्ये गुंतवणूक केली पाहिजे. निश्चित.
विपुल, आता आपण काही रॅपिड फायर घेऊया की जे हा. आपण प्रत्येक एपिसोड मध्ये करतो. हा. हे थोडंसं इम्प्रॉम्प्टू आहे माझं. Yes. आता चांदीची जी डिमांड आहे तर ती इंडस्ट्रीयल पेक्षा फोमोमुळे वाढते किंवा स्पेक्युलेटिव्ह डिमांड जास्त, असं वाटतं तुला? स्पेक्युलेटिव्ह डिमांडमुळे एक पुश मिळालाय, पण आजही इंडस्ट्रियल डिमांड 50% अधिक आहे. ओके. सोन्याचे भाव जर असेच वाढत राहिले तर यापुढे साखरपुड्यामध्ये सोन्याची अंगठी घालण्यापेक्षा लोक एक वेगळा पर्याय पण निवडतील. हो, नक्कीच. तेव्हा काहीतरी वेगळं सोनं, म्हणजे सोन्या स्वरूपात गोष्टी येऊ शकतात. तुझ्या दृष्टीने आजच्या घडीला सोन्या चांदीत गुंतवणूक करण्याचा योग्य पर्याय कुठला? SIF, मल्टी असेट फंड का फंड ऑफ फंड? फंड ऑफ फंड जो डायनॅमिकली गोल्ड आणि सिल्वर मध्ये एक्सपोजर घेईल. 2026 मध्ये तुमच्या पोर्टफोलिओमध्ये सोनं चांदी किती पाहिजे, गुंतवणूक पाहिजे का नाही पाहिजे? 10 ते 15%, त्याच्यावरती नको. येस, थँक्यू विपुल. हा खूप टाइमली टॉपिक आहे, त्यामुळे मला एक भीती ती पण वाटते की आपण जेव्हा रिलीज करू तेव्हा नेमक्या किमती किती असतील, पण साधारण मागच्या महिन्याभराचा अंदाज घेऊन आपण हा आजचा एपिसोड केलेला आहे. त्यामुळे मला अशी खात्री वाटते की आपल्या सगळ्या प्रेक्षकांनाही या तू ज्या काही इन्साइट्स दिलेल्या आहेत, व्हायटल इन्साइट्स, त्याचा नक्की फायदा होईल. तुम्हाला हा एपिसोड बघितल्यावर काही प्रश्न पडले असतील, काही शंका असतील तर आम्हाला कमेंट्समध्ये नक्की विचारा. टीम बिग बक्स त्याला उत्तरं देईल. भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये.